काल एक बातमी आली की तुमच्या आवडत्या बर्गरमध्ये आता टोमॅटो नसणार. अनेक टोमॅटो प्रेमींचा त्यामुळे हिरमोड झाला. जगात प्रसिद्ध असलेल्या मॅकडॉनल्ड रेस्टॉरंटच्या दिलदारगिरीची नोटीस सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. याबद्दल मॅकडॉनल्डने चक्क ग्राहकांची माफी देखील मागितली. आता बघा, गेल्या महिनाभरापासून टोमॅटो महाग आहेत, पण आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. पण जेव्हा गोष्ट पिझ्झा बर्गरपर्यंत पोचली तेव्हा मात्र आम्हाला टोमॅटो महाग झाल्याची जाणीव झाली. म्हणजे घरोघरच्या माझघरापर्यंत असलेली गोष्ट आज कॉलेजच्या कट्ट्यापर्यंत जाऊन पोचली तेव्हा टोमॅटो महाग झाल्याची जाणीव आम्हाला पुरेपूर झाली. पण हे टोमॅटो असे अचानक महाग कसे झाले? गेल्या महिन्यात रस्त्यावर टोमॅटो ओतून शेतकरी बांधव सरकारचा निषेध करत होते, तेच आता भाववाढ झाल्यामुळे खुश आहेत. ते कशामुळे हे जात आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी वेदांत शिंदे बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. 15 दिवसात टोमॅटोच्या दरात तब्बल 700% भाववाढ झालेली आहे. गेल्या महिन्यात 4 ते 5 रुपये किलोपर्यंत असणारा हाच टोमॅटो आज 150 पार गेला आहे. पुढील महिनाभर टोमॅटोंची दर कमी होण्याची शक्यता नाही. सध्या देशातील बहुतांश बाजारपेठेत टोमॅटोंचा भाव 100 ते 150 रुपये किलोच्या पुढे गेला आहे. केरळमधील एर्नाकुलममध्ये टोमॅटो सध्या सर्वात महाग आहेत. ही नोंद ग्राहक व्यवहार विभागाची आहे. महिनाभरापूर्वी म्हणजेच मे महिन्यात उत्तर प्रदेश, महाराष्ट्रसह अनेक राज्यांमध्ये टोमॅटो 2 ते 5 रुपये किलोने विकले जात होते. उत्तर प्रदेशात टोमॅटोचे सर्वाधिक पीक घेतले जाते. बऱ्याच ठिकाणी उत्तर प्रदेशातूनच टोमॅटोची निर्यात होते. येथे टोमॅटोंचे भाव वाढण्याचे कारण म्हणजे अतिवृष्टी. पावसामुळे पिकाचे नुकसान झाले, त्याचा पुरवठा कमी झाला आहे. त्यापूर्वी म्हणजे एप्रिल आणि मे मध्ये महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी अतिउष्णतेमुळे टोमॅटोचे पीक खराब झाले. आता बघा, गेल्या 3 वर्षात पावसाळ्यात टोमॅटोंचे भाव वाढण्याचा ट्रेंड कायम आहे. गेल्या वर्षी म्हणजेच जून 2022 मध्ये टोमॅटोचा भाव 60 ते 70 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला होता. यापूर्वी 2021 मध्ये किंमत 100 रुपयापर्यंत पोहोचली होती आणि 2020 मध्ये किंमत 70 ते 80 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचली होती. गेल्या 3 वर्षातील हवामानाचा फटका सर्वाधिक या टोमॅटोच्या पिकाला बसला आहे. दरवर्षी एक तरी चक्रीवादळ टोमॅटोचे उत्पादन घेणाऱ्या राज्यांना तडाखा देऊन गेलेले आहे. त्यामध्ये महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश आहे, चेन्नई, केरळ देखील आहे. ही राज्य सर्वाधिक टोमॅटो पिकाचे उत्पादन दर हंगामात घेतात आणि याच राज्यांना ऐन हंगामात चक्रीवादळाचा फटका बसला. त्यापूर्वी अतिउष्णता होतीच, त्यामुळे टोमॅटोंच्या पिकाला या तिन्ही कारणांचा मोठा फटका बसल्याचे केंद्रीय मंत्रालयाने सांगितलेले आहेच. यावर्षी बॉयपरजॉय चक्रीवादळाचा फटका भारताला बसला आणि त्यामुळे टोमॅटोची उत्पन्न अतिशय कमी प्रमाणात झाली. पुढील 1 महिना अशीच परिस्थिती राहील, यानंतर दर हळूहळू सामान्य होतील. नॅशनल हॉर्टिकल्चरल रिसर्च अँड डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या अभ्यासानुसार चीननंतर भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा टोमॅटो उत्पादक देश आहे. चीन सुमारे 7.89 लाख हेक्टर क्षेत्रातून 20 दशलक्ष टन टोमॅटोंचे उत्पादन करते आणि सरासरी उत्पादन सुमारे 25.5 टन प्रति हेक्टर आहे. 56 दशलक्ष टन उत्पादनासह चीन आघाडीवर आहे. 2021-22 मध्ये भारतात 20 दशलक्ष टनांहून अधिक टोमॅटोंचे उत्पादन झाले. येथे प्रामुख्याने टोमॅटोंचे 2 प्रकार घेतले जातात, संकरित आणि स्थानिक. आंध्र प्रदेश हे देशातील सर्वात मोठे टोमॅटो उत्पादक राज्य आहे. यानंतर मध्य प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, ओडिसा आणि गुजरात ही टोमॅटो उत्पादक राज्य आहेत. आता जुलैमध्ये टोमॅटो अचानक महाग का झाला ते पहा. उन्हाळ्यात अर्थात मार्च ते मे या कालावधीत लागवड केलेल्या टोमॅटोला प्रति किलो 1 रुपया भाव मिळाला. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. यामुळे अनेक शेतकऱ्यांनी टोमॅटो लागवडीकडे पाठ फिरवली. परिणामी बाजारात टोमॅटोची आवक घटली आणि भावात तेजी आली. टोमॅटोने उन्हाळ्यात शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान केले. यामुळे पुन्हा टोमॅटोची लागवड करण्याचे शेतकऱ्यांचे धाडस होईना. त्यातच पाणी, वीज यांची मोठी टंचाई असल्याने टोमॅटो लागवडीकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. सध्या पावसाळा सुरू आहे, मात्र पावसाचा पत्ता नाही. त्यातच शेतकऱ्यांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत आहे.
यामुळे बाजारात टोमॅटो विक्रीसाठी येण्याचे प्रमाण खूपच घटले आहे. भाव 100 रुपयांच्या पुढे गेले आहेत. पाऊस लांबला आहे. टोमॅटोची लागवड अजूनही झालेली नाही. रोपे वाफ्यात तयार आहेत. मात्र हवामानाच्या बेभरोशी कारभारामुळे शेतकरी याची लागवड करायला तयार नाही. एकंदरीतच शेती उत्पन्न प्रचंड प्रमाणात घटत आहे. कधीतरी होणारा भाववाढ तर आहेच, मात्र शेतकऱ्यांना फायदा होतो का? कारण शेतकरी माल पिकवतो पण ग्राहकांपर्यंत माल जाईपर्यंत एजंट आहेत, बाजार समिती आहे. त्यामुळे भाववाढ दिसत असली तरी शेतकऱ्यांना या भाववाढीचा फायदा होतो का? शेतकऱ्याला फायदा झाला तर बिघडले कुठे? रात्रंदिवस राबणाऱ्या शेतकऱ्याला फायदा झालाच पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. जय किसान.